आणि आता पावसाळा सुरू झाल्यानंतर मुंबईत साथीच्या रोगांनी डोकं वर काढलेलं आणि या संदर्भातलं वृत्त आपल्याला पाहायचंय, आपण बघूया. पावसाळा सुरू झालाय आणि आता मुंबईत साथीच्या रोगांनी डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. एका महिन्याभरात आतापर्यंत लेप्टोचे 5 रुग्ण आढळलेत आणि यापैकी 3घांचा मृत्यू झालाय, तर गॅस्ट्रोचे तब्बल 779 रुग्ण आढळलेत. मलाड परिसरात महिलांचा आणि त्याचप्रमाणे कुर्ला गोवंडीमध्ये लेप्टोनं बळी घेतलेला आहे. आपण बघतोय साथीच्या रोगांचं प्रमाण सध्या वाढत चाललं असून महिन्याभरातच मलेरियाचे 356, डेंग्यूचे 21 आणि लेप्टोचे 5, गॅस्ट्रोचे 779 आणि कावीळीचे 94 रुग्ण आढळलेत. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये ही संख्या काहीशी कमी जरी असली तरी देखील या आजारांच्या रुग्णांमध्ये तेवढ्याच प्रमाणात वाढ होताना दिसते. आपण बघतोय का सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि मुंबईत साथीच्या रोगांनी जे डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. गेल्या महिनाभरामध्ये लेप्टोचे 5 रुग्ण मुंबईत आढळलेले आहेत आणि यापैकी 3घांचा मृत्यू झालाय. गॅस्ट्रोचे तब्बल 779 रुग्ण आढळलेले आहेत. मलाड परिसरामध्ये महिलांचा त्याचप्रमाणे कुर्ला गोवंडीमध्ये लेप्टोनं बळी घेतलेला आहे. साथीच्या रोगांचं प्रमाण सध्या वाढत चाललं असून महिन्याभरात मलेरियाचे 356, डेंग्यूचे 21, लेप्टोचे 5 आणि गॅस्ट्रोचे 779, त्याचप्रमाणे कावीळीचे 94 रुग्ण आढळलेत. आणि या संदर्भात बातचीत करण्यासाठी सेंट जॉर्ज हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर मधुकर गायकवाड माझ्यासोबत आहेत. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये स्वागत. एकंदरीत लेप्टोज हा आता आजार सध्या मुंबईमध्ये डोकं वर काढतोय आणि हा आजार सध्या कसा पसरतोय या संदर्भात काय सांगाल? नक्कीच पावसाळा असल्यामुळे पावसाळ्यामधले बरेच साथीचे आजार हे पसरत असतात. त्याच्यामध्ये लेप्टोज हा आजार नाही. पावसाळ्यामध्ये जसे मलेरिया आहे, डेंग्यू आहे, गॅस्ट्रोएंटरायटिस आहे आणि चिकनगुन्या आहेत आणि बरेचसे सर्दी खोकला जे काही व्हायरल फिवर असतात, हे व्हायरल फिवर आणि सगळे हे आजार हे मुख्यतः आपल्या पावसाळ्यामध्ये जास्त होतात. लेप्टोस्पायरोसिस हा आजार मुख्यतः आपण ज्यावेळेस पाणी थांबलेले असेल किंवा आपण पायामध्ये चप्पल न घालता किंवा बूट न घालता आपण पावसातून चालत असतो त्यावेळेस पाण्यामध्ये ज्यामध्ये उंदराचे ते लघवी आणि किंवा विष्ठा जे असते ते त्याच्यातून हा आजार स्पायरोच्यूटद्वारे हा लेप्टोस्पायरोसिस हा आजार मुख्यतः पावसाळ्यात होत असतो. कारण का बाहेर जाताना हा स्पायरोच्यूट आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामुळे बऱ्याच आजार होऊ शकते शक्यता. जसं शरीर त्याच्यामुळे फिवर, ताप आहे, ताप अजून थंडी वगैरे येतात त्याच्यात आणि बॉडी पेन असतं, मोस्टली मसल पेन वगैरे आहे. आणि जर जास्त सिव्हिअर जर कंडिशन जर झाली लेप्टोमध्ये त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये त्याचा लिव्हर इफेक्ट होतो आणि त्याच्यानंतर कावीळ सुद्धा त्याच्याने होत असते. आणि एक्स्ट्रीम कंडिशन मध्ये आपण जर लवकर ट्रीटमेंट नाही जर घेतली तर त्याचा परिणाम नक्कीच आपल्या किडनीवर होतो आणि नंतर पेशंट किडनी आणि लिव्हरवर त्याचा इफेक्ट होऊन पेशंट जगवण्याची शक्यता जास्त असते याच्यामध्ये. नक्कीच. डॉक्टर, एकंदरीत या आजाराची जी सुरुवातीची लक्षणं आहेत म्हणजे हा आजार झाला हे नेमकं कसं ओळखायचं? पावसाळ्यामधले जे साथीचे जे आजार आहेत सध्या की मलेरिया आहे, डेंग्यू आणि लेप्टोस्पायरोसिस हा सगळ्यामध्ये ताप येऊन थंडी वाजून ताप वगैरे जास्त येत असते. पण लेप्टोस्पायरोसिस मध्ये आपल्या की मसल पेन्स असतात हे जास्त मुख्यतः असतं आणि विकनेस आणि मोस्टली जनरलाइज बॉडी पेन आणि त्याच्यानंतर आपली कावीळ वगैरे होणे किंवा डोळे आपले पिवळसर दिसतात आणि अजून जास्त झालं तर आपली लघवी वगैरे पिवळसर होत असते. आणि जर सिव्हिरिटी जर वाढली त्याचा लिव्हर जास्त परिणाम झाला तर आपलं अंग सुद्धा पिवळसर दिसतं. त्यामुळे ह्या लक्षणं जर वाटत असेल किंवा बऱ्याच वेळेस मलेरिया आहे का लेप्टो आहे, डेंग्यू आहे याच्यामध्ये रुग्णाला स्वतःला डायग्नोसिस करता येत नाही. तर त्यावेळेस अशा जर आजारात किंवा लक्ष जर वाटत असेल पावसाळ्यात तर नक्की तो आपल्या डॉक्टराकडे जाऊन डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टर त्यांच्यावर ऍडवाइस टेस्ट वगैरे केल्यानंतर त्याचे सायन्स अँड सिम्पटम्स बघून हा नेमका मलेरिया आहे, लेप्टो आहे, डेंग्यू आहे याचा आपण डायग्नोसिस करून त्याचे मुख्यतः जे झाल्यानंतर डायग्नोसिस आपण त्याच्या योग्य प्रकारे त्याच्यावर आपण ट्रीटमेंट करू शकतो.
नक्कीच. जसं डॉक्टर आता आपण चर्चा केली सगळ्यामध्ये थोडेसे फार सिम्पटम्स हे सारखेच असतात. नक्कीच. आता आपण जशी चर्चा केली लेप्टोबद्दल, तशीच मलेरियावरती असं होतं का अनेकदा मलेरिया आजार झाल्यानंतर लोक त्याकडे अनेकदा दुर्लक्ष करतात आणि नंतर अचानक लास्ट स्टेजला जाऊन मलेरिया पोहोचतो, या संदर्भात काय सांगाल? मलेरियामध्ये सुद्धा सुरुवातीला थंडी वाजून ताप येत असते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा बॉडी पेन होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा कावीळ होण्याची जास्त शक्यता असतात. आणि थंडी वाजून ताप आल्यानंतर आपण प्रिझ्युम्टिव्ह ट्रीटमेंट किंवा जर डायग्नोसिस हे झाल्यानंतर किंवा हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्याच्या मलेरियाचे टेस्ट असतात. कारण त्या मलेरियाचे सुद्धा 4 प्रकार आहेत: प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, प्लाझ्मोडियम मलेरी, ओएल आणि वायवॅक्स. आणि काही वायवॅक्स जे असतात की दर 6 महिन्याने त्याचा रिलॅप्स होऊ शकतो. तर जर मलेरिया जर आपल्याला जर थंडी वाजून ताप येत असेल किंवा मलेरियासारखं वाटतं किंवा अगोदर जर मलेरिया झालेला असेल कधी, तर अशा वेळेस नक्कीच आपण लवकरात लवकर आपल्या डॉक्टरांना दाखवून त्याच्यावर योग्य प्रकारे उपचार घ्यायला पाहिजे. कारण याचं जर आपण ट्रीटमेंट जर नाही लवकर घेतली तर त्याचा परिणाम आपल्या लिव्हर, किडनी आणि पूर्ण आपल्या रक्त शरीरातले आहे त्याच्यामध्ये आरबीसीज आहेत, डब्ल्यूबीसीज आहेत किंवा प्लेटलेट्स वगैरे आहेत, तर याच्यावर परिणाम होतो आणि हे सगळे कमी होऊ शकतात. ज्यावेळेस आपल्या शरीरातील रक्तपेशी वगैरे कमी होतात किंवा किडनीवर परिणाम होतो किंवा लिव्हरवर जास्त परिणाम होतो, अशा सिव्हिअर स्टेज पर्यंत जाण्यापेक्षा अगोदर अर्ली स्टेजमध्ये जर आपण डायग्नोसिस करून त्याच्यावर योग्य ट्रीटमेंट घेतलं तर आपण त्या रुग्ण दगावण्यापासून आपण ह्या गोष्टींना वाचवू शकतो. ते शक्यतो ज्यावेळेस कोणताही आजार तापल्यानंतर घरी न करता लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवायलाच पाहिजे. नक्कीच. डॉक्टर मधुकर गायकवाड हे सेंट जॉर्ज हॉस्पिटलचे अधीक्षक माझ्यासोबत आहेत आणि यांच्याशी आपल्याला अजून देखील बातचीत करायची आहे, परंतु कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहिलं का आता पावसाळा तोंडावरती आलेला आहे आणि पावसाळा सध्या सुरू झालेला आहे आणि यातून अनेक आजार हे सध्या डोकं वर काढतात आणि या संदर्भातच आपण चर्चा करतोय. आणि माझ्यासोबत आहेत सेंट जॉर्ज हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर मधुकर गायकवाड सरांशी मी पुन्हा एकदा बातचीत करायला सुरुवात करते. डॉक्टर, मला या संदर्भात काय सांगाल की आपण आता चर्चा केली का लेप्टो त्याचप्रमाणे मलेरिया हे झाल्यानंतर आपण काय काळजी घ्या, त्याची लक्षणांबद्दल आपण आता चर्चा केली, परंतु हे होऊ नयेत म्हणून पूर्वतयारी काय करावी असं तुम्हाला वाटतं डॉक्टर? हे आजार होऊ नये म्हणून आपण शक्यतो आपल्या घरात आणि घराच्या बाहेरचे जे परिसर म्हणतो हे स्वच्छता राखणं खूप महत्वाचं असतं. कारण की घरामध्ये याच्या बरेच जे हे मुख्यतः आजार आहेत ते डासापासून होतात. मलेरिया आणि डेंग्यू जे आहेत मुख्यतः डासापासून झालेले असते. अशा डासाची उत्पत्ती आपल्या घरातही होत असते आणि घराच्या बाहेर सुद्धा होत असते. आपल्या घरामध्ये आपण बघतो की फ्लॉवर पॉट्स असतील किंवा रेफ्रिजरेटर असतील, फ्रीज असतील, तर जिथं पाणी साचलेलं असतं तिथं घरामध्ये जास्त होण्याची शक्यता असते. आणि बाहेर आपला जो आजूबाजूचा परिसर आहे जिथे की पाणी साचलेलं असतं किंवा आपल्या बाजूबाजूला बरेच खड्डे असतात त्याच्यामध्ये सुद्धा बरेच वेळेस पाणी साचलेलं असतं किंवा कोणतेही माठ असेल किंवा कोणते पत्रे असतील जिथे की पाणी साचलेलं असतं, अशा ठिकाणी डासांची उत्पत्ती जास्त होण्याची शक्यता असते. तर असे जे आजूबाजूचे परिसर आहेत हे स्वच्छ ठेवणे आणि आपल्या घरातले जे जिथे जास्त दिवस पाणी आहे त्याच्यामध्ये जे डास होण्याची शक्यता जास्त असते, तर असे पाणी वगैरे आपण काढून टाकायला पाहिजे आणि घरातली सुद्धा स्वच्छता आणि आजूबाजूची स्वच्छता. त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या शरीराची सुद्धा स्वच्छता खूप महत्वाची असते किंवा आपल्या शरीराची निगा राखणे म्हणतो आपण. की पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण बाहेर वगैरे फिरून येतो त्यावेळेस आपले कपडे वगैरे ओले होतात, तर अशा वेळेस आपले कपडे वगैरे लवकर बदलणे किंवा आपण कोरडे कपडे घालणे त्याच्यामुळे स्किन इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत आणि लेप्टो आपण ज्यावेळेस बाहेर जात असतो की पायाने किंवा रिकामी पायाने न जाता किंवा आपल्या पायावर किंवा हातावर किंवा जर जखम असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवून घेऊन त्याला अँटीबायोटिक्स ऑइंटमेंट्स लावायला पाहिजे आणि आपले पाय हे पूर्णतः झाकायला पाहिजे. जसे काय गम बूट्स वगैरे असतात ते पूर्ण आपल्या पायाला झाकलं जातं. जिथे की आपण पाणी जिथं साचलेलं असतं असं पाण्यातून जायला वगैरे टाळायला पाहिजे. शक्यतो घाण पाणी जिथे असतात जिथे की असे उंदीर वगैरे की मरून पडलेले असतात किंवा उंदरामुळे हा शक्यता